आजचा पदार्थ ना उपवासाला सुद्धा खाऊ शकता. आज हिरव्या मुगाचा एक पदार्थ केलेला आहे. गोड पदार्थ आहे. आमच्या कोकणात हा केला जातो उपवासासाठी. आता श्रावणसुद्धा सुरू झालेले आहेत. त्या श्रावणामध्ये मस्त असा उपवास असला, की हा पदार्थ नक्की करा. नैवेद्यासाठी पण खूप छान पदार्थ आहे. तर त्यासाठी मी घेतलेले हिरवे मूग. हिरवे मूग मी रात्रीच भिजत ठेवले होते. त्याला 1-2 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कुकरला लावून आपल्याला एक शिटी द्यायची. पाणी वगैरे जास्त घालायचं नाही. एक वाटीभर मी पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी घातलेलं नाही आहे मी. हे बघा. आता कुकरला मी एक शिटी देते. जास्त असे मेन करायचे नाही. जरा आपल्याला हिरवे मूग दिसले पाहिजे आणि हिरवे मूग शिजायला जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर हे बघा, दाबून बघितल्यानंतर मस्त असे शिजले गेलेले आहेत. तुम्ही टोपाससुद्धा हिरवे मूग शिजवू शकता, पण असे कुकरला केल्यामुळे लगेच होतात. तर आता मी गॅसवर एक कढई ठेवली. त्यामध्ये एक अर्धा चमचाभर तूप घातले. थोडे काजू तुकडे घातलेले आहेत आणि थोडे मनुके. आपल्याला हे तुपावर थोडे परतून घ्यायचे आहे. तुपावर थोडे परतून घेतले. ह्यामध्ये एक वाटीभर ओलं खोबरं घातलेलं आहे. ते सुद्धा परतून घ्यायचं आहे. ओलं खोबरं परतून घेतलं आहे. अर्धी वाटी मी आता गूळ पावडर घेते. गूळ असेल तरी चालेल. आता गूळसुद्धा आपल्याला ह्या खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ आणि खोबरं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. ह्यामध्ये आपल्याला घालायचे हिरवे मूग जे शिजवून घेतलेले आहेत आपण. हिरवे मूगसुद्धा आपल्याला व्यवस्थित ह्या सारणामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपल्याला आता हे सारण आता व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. एकदा चव बघायची. गोड वगैरे जर कमी असेल थोडंसं गूळ घालू शकता तुम्ही. तर आता आपण काय करायचं आहे, कुठलाही गोडाचा पदार्थ अळणी लागू नये म्हणून त्यामध्ये 2 चिमूटभर आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ घालून झाल्यानंतर आपल्याला वेलचीसुद्धा घालायची. तर वेलची मी ठेचून घेतलेली आहे. सालीसकट आहे. तीसुद्धा घालायची आणि आता आपल्याला ही बारीक गॅसवर आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. हे बघा. दाबून बघितले. हिरवे मूग मस्त शिजलेले आहेत. तरीसुद्धा आपण झाकण लावून याचं जे गुळाचं जे पाणी वगैरे सुटलेलं आहे ते आपल्याला चांगलं सुकवून घ्यायचं. तर आता झालेलं आहे. हे बघा. अशा पद्धतीमध्ये हा पदार्थ तयार करायचा आहे. तर जरासुद्धा असं पाणी वगैरे राहिलेलं नाही आहे. सुका कोरडा झालेला आहे हा पदार्थ. असा हा पदार्थ आपल्याला तयार करायचा आहे. थंड करायचा आहे. खायला एक नंबर आहे पदार्थ आणि नक्की उपवासामध्ये जर करायचं असेल तर हा पदार्थ एकदा ट्राय करा. आवडेल तुम्हाला आणि नैवेद्यासाठी पण खूप छान आहे पदार्थ. तर नक्की करा आणि खा आणि आवडला असेल तर नक्की मालवणी ज्योती किचनला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि जर तुम्हाला अजून काही पदार्थ बघायचा असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. मी पदार्थ तुमच्यासाठी बनवेन. तर चला भेटूया आपण अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.